नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। तर आज मी आपल्याला इथे खुपा मच्छीचा रस्सा बनवून दाखवलेला आहे। आपला हा जो खुपा मच्छीचा रस्सा आहे दिसायला जितका टेस्टी दिसतोय तितकाच खायला सुद्धा तेवढाच टेस्टी आहे। रस्सा आपला जो आपण भाकरी सोबत, चपाती सोबत किंवा भातासोबत सुद्धा नुसताच खाऊ शकतो। तर इथे मी खुपा मच्छी आणलेली आहे, साफ करून घेतले स्वच्छ धुवून। मी जिला काटा नाही तो भाग आणलेला आहे, त्याला काटा अजिबात नाही आहे आणि एवढे छोटे छोटे पीस करून आणलेले आहेत मी। त्यानंतर इथे मी एक कांदा घेतला बारीक कापून, कढीपत्ता, कोथिंबीर, आलं लसूण घेतलेला आहे ठेचून। त्यानंतर इथे मी लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि धना पावडर पाणी घालून भिजत ठेवली होती 10 मिनिटं आधी आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घातलेलं होतं, त्याने आपल्या मच्छीला खूप छान टेस्ट येते। त्यानंतर इथे मी कांदा खोबऱ्याचं वाटप घेतलेलं आहे थोडं। आता इथे आपण कढई तापत ठेवलेली आहे, तेल घालून घेऊयात। तेल आपलं तापलेलं आहे, त्यानंतर हिंग आणि कढीपत्ता घालून घेतला, आलं लसूण घालून घेतले ठेचून, परतून घ्यायचं आहे आलं लसूण। परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपला कांदा घालून घ्यायचा आहे, तो सुद्धा चांगला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे। तर कांद्याचा आपला जो कलर आहे तो सुद्धा आता बदललेला आहे। त्यानंतर आपलं जे कांदा खोबऱ्याचं वाटप आहे ते घालून घ्यायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे कांद्यामध्ये। जी मी पद्धत मच्छी बनवण्याची दाखवली आहे त्या पद्धतीने मच्छीचा रस्सा केला, खूप छान लागतो, एकदम टेस्टी। तर आता वाटप आपलं परतून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये। त्यानंतर आपण जो मसाला भिजत ठेवला होता तो घालून घ्यायचा आणि मच्छी बनवताना रश्श्याची ना मसाला असाच भिजत ठेवायचा, त्याने खूप छान अशी टेस्ट येते आपल्या रश्श्याला। तर मसाला चांगला मिक्स करून घेतलेला आहे त्याच्यामध्ये आणि आता मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, म्हणजे आपल्याला जसं रस्सा घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे। पण मच्छीचा रस्सा जास्त करून थोडा घट्टसर असेल तरच छान टेस्ट येते। तर इथे मी पाणी वगैरे घालून चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। त्यानंतर आपली मच्छी जी आहे ती त्याच्यामध्ये सोडून घ्यायची आहे रश्श्यामध्ये। तर आता मच्छीसुद्धा सर्व मी त्याच्यामध्ये सोडून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला त्याला झाकण ठेवून आपले जे मसाले वगैरे आहेत ते चांगले शिजवून घ्यायचे आहेत। तर आता मी ते मिक्स करून घेतलेले आहे आणि वरून 2 कोकमाच्या फोडी टाकलेल्या आहेत आणि आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे, वरती ताटामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि 3-4 मिनटासाठी स्लो गॅसवरती आपली मच्छी चांगली आपल्याला शिजवून घ्यायची आहे। तर इथे 3 मिनटं झालेली आहेत बघा, मस्त असा कलर आलेला आहे आपल्या रश्श्याला। आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे। त्यानंतर मी कोथिंबीर घेतली होती बारीक कापून, ती घालून घेतली त्याच्यामध्ये। परत एकदा रस्सा चांगला मिक्स करून घेऊयात आणि मिक्स केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला झाकण ठेवायचं, म्हणजे आपण जे मीठ घातलं आहे ते व्यवस्थित आपल्या रश्श्याला सगळं लागलं पाहिजे। तर पुन्हा 1 मिनटासाठी गॅस स्लो करून झाकण ठेवूयात। 1 मिनटं झालेला आहे। तर हा बघा मस्त असा आपला रस्सा तरीवाला तयार झालेला आहे। छान दिसायला जितका छान दिसतो खायलासुद्धा तितकाच टेस्टी लागतो। तर आपला रस्सा हा मच्छीचा तयार आहे। तर तुम्ही अशा प्रकारे ही मच्छी बनवून बघा, खरंच तुम्हाला आवडेल ही मच्छी अशा पद्धतीने जर केलीत, किंवा हीच नाही कोणती मच्छी आणली तरी ह्या मी जी दाखवली पद्धत त्या पद्धतीने करून बघा, सर्वांना आवडेल अशीच आहे। तर तुम्हाला आजची ही माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील। आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद।